हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज इथे आपण मटकीचे उसळ बनवणार आहोत. इथे मी मटकी स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहे. इथं मी आता गॅसवर पातेलं ठेवून 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यात आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरे टाकून घ्यायचे आता अर्धा चमचा. आता कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण हिरवी मिरची 2-3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आता टाकून घ्यायचं आहे. हिरवी मिरची पण छान परतून घ्यायची. हिरवी मिरची पण आपल्या छान परतून झालेला आहे. अर्धा चमचा आपण हळद टाकून घ्यायची. आता आपण 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. 1.5 चमचा आपण अंबारी मसाला टाकायचा आहे आणि 1.5 चमचा आपण लाल तिखट टाकायचं आहे. हे छान परतून घ्यायचं. मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आपलं तिखट आणि मसाला जळू नये म्हणून अशा पद्धतीने. आता हे छान परतून घ्यायचं आहे. आता आपण ही मटकी धुवून त्याच्यात टाकायची आहे. इथे बघू शकता आता सगळी मटकी आपण याच्यात टाकून घेतलेली आहे. एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. परतून घ्यायची आहे. आपण याच्यात आता कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे सगळी मटकी आपण अशी मसाल्यामध्ये परतून घ्यायची. आता याच्यात आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी ते अंदाजाने एक चमचा मी मीठ टाकते. अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आता तुम्हाला पाणी थोडी पातळ हवी असेल तर थोडंच टाकायचं आहे. जर कोरडी हवी असेल तर कमी टाकायचं आहे. शिजण्यासाठी आपण 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. तर इथे मी आता 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे मीठ. नंतर आता आपण शिजण्यासाठी 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता याला 10-15 मिनिटं आपण चांगले शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने आपली मटकीची उसळ म्हणू शकता किंवा भाजी म्हणू शकता. अशी आपली भाजी तयार होते. इथे बघू शकता अशी छान आपली मटकीची उसळ बिना मोड आलेली मटकीची उसळ अशी छान आपली कोरडी तयार झालेली आहे. इथे बघू शकता. ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त